नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत टीईटीसाठी अत्यंत उपयुक्त असे महत्त्वाचे पॉइंट्स. पाहता विषय आहे इतिहास आणि घटक 2 घेतलेला आहे पण इतिहासाची साधने. आता इतिहासाची साधने कोणकोणती आहेत तर इतिहासाची भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने आहेत. पहा आता टीईटीला यावर आधारित प्रश्न विचारले जातातच. साधने दिली जातात आणि त्याचं आपल्याला वर्गीकरण करायला सांगितलं जातं. तर आता आपण पाहूया भौतिक साधनांमध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश होतो, लिखितमध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश होतो आणि मौखिक साधनांमध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश होतो. पाहता प्राचीन भारताच्या इतिहास लेखनाची साधने. आता यामध्ये पहा भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. तर भौतिक साधनेमध्ये 2 प्रकार येतात, वस्तू आणि वास्तू. आता वस्तूमध्ये काय काय येतं आणि वास्तूमध्ये काय काय येतं ते आपण पाहूया. आता वस्तूमध्ये काय येणार, गुहा चित्रे, मातीची भांडी, मातीची शिल्पे, मणी, रत्ने, दागदागिने, दगडी शिल्पे, धातूच्या वस्तू, नाणी आणि शस्त्रे. त्याचप्रमाणे वास्तूमध्ये काय येतं, गुहा, घरे, स्तूप, लेणी, मंदिरे, चर्च, मशिदी आणि स्तंभ या साधनांचा समावेश भौतिक साधनांमध्ये होतो. पहा प्राचीन काळी या साधनांचा उपयोग लेखनासाठी केला जात होता. आता लिखित साधनांमध्ये काय येईल, आता हडप्पा लिपीतील लेख, वैदिक साहित्य, मेसोपोटेमियातील इष्टिका लेख, महाभारत रामायण यांच्या हस्तलिखित पोथ्या, जैन बौद्ध साहित्य, ग्रीक इतिहासकार आणि प्रवाशांचे लेखन, चिनी प्रवाशांचे प्रवास वर्णन, व्याकरण ग्रंथ, पुराण ग्रंथ आणि कोरीव लेख. पाहता व्याकरण ग्रंथ, पुराण ग्रंथ, कोरीव लेख यांचा सुद्धा समावेश काय होतोय लिखित साधनांमध्ये होतो. त्या लिखित साधनांप्रमाणेच मौखिक साधने देखील आहेत. मौखिक साधनांमध्ये प्राचीन भारतातील मौखिक परंपरेने जपलेले वैदिक, बौद्ध आणि जैन साहित्य आता लिखित स्वरूपात उपलब्ध आहे. त्यांचे रूपांतर आता लिखित स्वरूपात झाले असले तरी त्यांची पठणाची परंपरा अजूनही सुरू आहे. मौखिक स्वरूपातील त्या साहित्याचा उपयोग जेव्हा इतिहास लेखनासाठी केला जातो तेव्हा त्याचा समावेश मौखिक साधनात होतो. तर आता मौखिक साधनात काय येईल बरं मग, ओव्या, लोकगीते, लोककला हे काय आहेत, लोकसाहित्याचे प्रकार आहेत. यांचा समावेश कशात होतो, आपला मौखिक साधनांमध्ये होतो. ओव्या, लोकगीते आणि लोककला यांचा समावेश मौखिक साधनांमध्ये होतो. यावर आधारित टीईटीला प्रश्न विचारले जातात. प्रश्न असा विचारला जातो, ताम्रपट, लोककथा, मातीची भांडी, मणी, प्रवास वर्णने, ओवी, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य, स्तूप, नाणी, भजन आणि पुराण ग्रंथ असे पर्याय देऊन त्याचं काही सांगितलं जातं की यातील भौतिक साधने कोणती किंवा लिखित साधने कोणती आणि मौखिक साधने कोणती, याच्यावर कुठलाही एक प्रश्न विचारला जातो. असेच पुढील घटकावर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.